रायगड जिल्ह्यातल्या खोपोलीजवळचं सासगाव म्हणजे राज्याची धाकटी पंढरी सासगावच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. पुढचे 15 दिवस इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर पटांगणावरती यात्रा सुरू राहणार आहे. चला तर आपण पाहूयात कशी असते सासगावची यात्रा. रायगड मधील सासगावची यात्रा म्हणजे बोंबल्या विठोबाची यात्रा. या यात्रेला अनेक वर्षांची परंपरा आहे. संत तुकाराम महाराज सासगाव यात्रेत मिरचीचा व्यवसाय करण्यासाठी येत असत अशी आख्यायिका आहे. तुकोबा भक्तीत लीन झाल्यानंतर लोकांनी मोबदला न देता मिरची नेली. तेव्हा तुकोबांनी साक्षात पांडुरंगाला हाक मारली म्हणजेच बोंब ठोकली म्हणून या यात्रेला बोंबल्या विठोबाची यात्रा असं म्हटलं जातं. ही यात्रा सुक्या मासळीसाठी प्रसिद्ध आहे. राज्यातील सुक्या मासळीचे व्यापारी आणि ग्राहक या यात्रेला हटकून येतात. सुकटीचे खाऱ्या माशाचे वेगवेगळे प्रकार बोंबील सोडे अशी सारी सुकी मासळी इथं मिळते. 15 दिवसात इथल्या सुक्या मासळीची उलाढाल 6 ते 8 कोटींच्या घरात जाते. यंदा पावसामुळे आवक कमी झाल्याचं व्यापारी सांगतात. मालवी सध्या बाजारात काय कमी आहे. अच्छा, यंदा रेट कसे कुठले कुठले मासळी कसे कसे. तांबडीला 300 आहे, सुकटीला 250 आहे, बोंबलाना 350 आहे, 300 आहे, 200 आहे. सुक्या मासळीप्रमाणेच ही यात्रा घोंगडीसाठी देखील प्रसिद्ध आहे. कर्नाटक मधील घोंगडी सासगाव यात्रेत मिळते. शिवाय सोलापुरी चादर आणि हातमागावर बनवलेल्या घोंगड्या ग्राहकांचं खास आकर्षण. खवयांसाठी देखील इथं कसलीही कमतरता नाही. कर्नाटक मध्ये जास्त बनते, तिथे उत्पादन जास्त असल्यामुळे तिथे कमी कमी भावात भेटते. तेच चालते जास्त. अच्छा, पण पूर्वीसारखा गिराक आता घोंगडीला आहे का. कमी कमी गिराक कमी. मोठं मार्केट आहे आणि चांगल्यापैकी माल मिळतो. गावरान पण आहे, स्वस्त पण मिळतो. जिथं लागेल त्या पद्धतीचा माल मिळतो. आम्ही बरीचशी दुकानं पाहिली, समाधान वाटलं की बोंबलाचा बाजार पाहून खरोखर घेण्यासारखं आणि स्वस्त आहे. सलग 15 दिवस ही यात्रा चालते. तेव्हा सवड काढून एकदा तरी या यात्रेला नक्की या. अमोल पाटील, झी मीडिया, रायगड.